साधारण 4-5 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. माझे वडील डी-आर-डी-ओचे शास्त्रज्ञ म्हणून रिटायर झाले आणि त्यांनी माझी ओळख त्यांचे एकेकाळचे सहकारी, जे नंतर डायरेक्टर झाले होते, त्यांच्याशी करून दिली आणि माझ्या कामाबद्दल त्यांना सांगितलं होतं. मग डायरेक्टर साहेबांचा एक दिवस फोन आला मला, की एक्सप्लोजिव्ह डिटेक्शन किंवा एक्सप्लोजिव्ह शोधता येतील का तुला? आणि दुसरा प्रश्न होता, रॉकेटचं प्रोपेलंट म्हणजे टणक इंधन तुला विघटन करता येईल का? तर मी त्यांना आणि ते नंतर मला म्हणले, की तू याचा विचार कर आणि मला भेटायला ये. आता एक्सप्लोजिव्ह डिटेक्शन म्हणजे दारुगोळा शोधायचा आणि एका बाजूला रॉकेटचं इंधन, हे जरा वेगळंच काम होतं माझ्यासाठी. म्हणजे त्याच्यावर खूप विचार केला आणि माझ्याकडे माझे काही सैनिक होते आणि मला खात्री होती की ते सैनिक ते निश्चित काम करतील. एअरपोर्टवरती पक्षी विमानाला धडकतात, ही एक समस्या जगभर आहे. 2018 साली माझा एक मित्र होता जो पायलट होता, फायटर पायलट. तर त्याने मला विचारलं की विमानतळावरती अरे पक्षी येतात, तर ते कमी करण्यासाठी तुझ्याकडे काही उपाय आहे का? पक्षी धडकणं ही फार गंभीर समस्या आहे. मला त्यावेळी एक अचानक एक घटना आठवली. गोव्याजवळ एक नेव्हीचं विमान कोसळलं होतं आणि त्याच्यात दोन्ही पायलट्स वाचले सुदैवाने. त्यांनी पॅराशूटच्या सहाय्याने ते उतरले खाली. आत्ता लेटेस्ट मे महिन्यातली घटना जर आठवत असेल, 2024 मधली, मुंबई एअरपोर्ट जवळ एमिरेट्सच्या विमानाला अपघात झाला. 39 रोहित पक्षी धडकले, ते बिचारे मरण पावले. त्याचं दुःखच होतं. पण दुसऱ्या बाजूला ते विमान सुखरूप उतरलं. हे फार कष्टाचं आहे, म्हणजे आपल्याला ऐकायलाही फार कष्टाचं आहे. याच्यावरही माझ्याकडे उपाय होता. म्हणून मी माझ्या फायटर पायलट मित्राला सांगितलं, अरे आहे माझ्याकडे उपाय, डोंट वरी, मी करतो काहीतरी. आणि माझे सैनिक हे विमानांना वाचवू शकतात. प्लॅस्टिक आणि प्लॅस्टिकचे विघटन ही जगभरातली समस्या आहे, आपण सगळेजण जाणतो. त्याच्यापैकी प्रॉब्लेम जे आहे की 20 मायक्रॉनपेक्षा खालचं प्लॅस्टिक जे असतं, हे विघटन व्हायला अवघड असतं. आणि थोडक्यात ती आपली कॅरी बॅग. आणि 20 पेक्षा जास्त मायक्रॉन जे आहे ते रिसायकलला जातं, त्यामुळे त्याचा काही प्रश्न नाही आहे. आता नॉर्मली आपण त्या कॅरी बॅगमध्ये वेस्ट फूड किंवा अन्न ठेवतो किंवा नॉनव्हेज ठेवतो, गाठ बांधतो आणि कचरा कुंडीत टाकतो. आता याच वेस्ट फूडवरती कुत्रा, मांजर किंवा गायी येतात आणि ते खायचा प्रयत्न करतात. आता हे खाताना त्यांना काही ती गाठ सोडवता येत नाही, त्याच्या सकट ते बिचारे खाऊन टाकतात आणि अशाने अनेक प्राणी दगावतात. मला आठवतंय की एका खारकुंडीच्या पोटात मला काही प्लास्टिकचे कण सापडले होते आणि एका गाईच्या पोटात 60 किलो प्लास्टिक सापडलं होतं. हे भयंकर आहे. याच्यावरही काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटलं होतं आणि त्याचा अभ्यासही मी करत होतो. आणि मला लक्षात आलं की माझे सैनिक हे निश्चित करू शकतात. माझ्या एक ओळखीचे एक आर्मी ऑफिसर आहेत, ते उच्च पदस्थ आहेत. त्यांनी मलाच विचारलं की बॉम्बे सॅपर्स, आपल्या इथे बॉम्बे सॅपर्स नावाचं मोठं युनिट आहे, त्यांच्याकडे बऱ्यापैकी कॅन्टीन वेस्ट जनरेट होतं, म्हणजे अन्न जे तयार होतं त्याचं विघटन काही करता येईल का? तर मी गमतीने साहेबांना सांगितलं, आहेत की माझ्याकडे सैनिक, माझे आरामात करतील ते. त्यानंतर त्यांनी पुढचा प्रश्न विचारला, अरे मग तुझे सैनिक सियाचीन मध्ये काही करू शकतील का? मी जरा थांबलो, म्हणलं सियाचीन? ते म्हणले, अरे सियाचीन मध्ये पण आर्मी युनिट्स आहेत, तिथेही फूड जनरेट होत आहे, त्याचं विघटन काही करता येईल का? आणि दुसरा प्रश्न होता की तिथे मल विघटन, कारण एवढ्या अल्टिट्यूडला जिथे -40 असतं तिथे मल विघटन होत नाही. मी थोडा विचार केला आणि त्यांना गमतीने म्हटलं, येस सर, डोंट वरी, माझ्याकडे आहेत माझे सैनिक, मी करतो. मग त्यांनी गमतीने सांगितलं, अरे तुझे सैनिक पाठव मग सियाचीनला. त्याच्यानंतर शेती. आता शेतीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कीड येते आणि आपण एक साधी कुंडी लावली, कुंडी असो किंवा जगातला सर्वात मोठा देश असो, जिथे जास्तीत जास्त ॲग्रिकल्चर प्रोड्यूस केलं जातं, हे सगळ्यांना झुंजावं लागतं आपल्या किडींशी. आणि नंतर वर्षाव होतो पेस्टिसाइड्सचा. पण आता सध्या असं झालंय की ते कीटकनाशकांना दाद देईन असे झाले. याच्यावर उपाय आहे का? तर येस, माझ्याकडे माझे सैनिक आहेत,
जे हे काम निश्चित करू शकतील. आणि त्याचा अभ्यास मी करत होतो. आता मगाचपासून मी सारखं म्हणतोय माझे सैनिक, माझे सैनिक. हे नक्की कोण आहेत? तर हे माझे सैनिक आहेत. आणि यांच्याबरोबर मी गेली अनेक वर्ष काम करतोय. हे अतिशय छोटे आहेत, पण बरंच काही करू शकतात. यांच्याबरोबरचा माझा प्रवास अगदी लहानपणापासूनच सुरू झाला होता. आणि जे जे लहानपणात करायला पाहिजे ते सगळे उद्योग मी केले होते. म्हणजे चतुर पकडायचे, त्याला मागे दोरी बांधायची, त्याच्यानंतर फुलपाखरं पकडायची, त्याच्यानंतर काही किडे पकडायचे, काडेपेटीत ठेवून द्यायचे. पण नंतर मला असं जाणवायला लागलं की या किड्यांबद्दल, की ते अन्न शोधतात कसं, ते येतात कुठून आणि कुठे जातात, ते स्वतःला कसे शोधतात, त्यांचा मार्ग कसा शोधून काढतात. तर हे मला काही समजत नव्हतं. म्हणजे मला क्युरियोसिटी होती की हे कसं करता येईल, कसं, मग याची उत्तरं कुठे मिळतील. 11वीला मी कॉमर्स घेतलं होतं, पण इथे म्हणजे कॉमर्समध्ये काही याची उत्तरं नव्हती. मी सोडून परत सायन्सला आलो. 11वी सायन्स सुरू केलं, मग नंतर मी BSc झुऑलॉजी केलं. त्याच्यानंतर MSc PhD सगळं कीटकशास्त्रात केलं. आता ही डिग्री घेतल्यानंतर नोकरी मिळणं अवघडच होतं, कारण किड्यांमध्ये अभ्यास केलेला नोकरी कुठे आहे. बराच प्रयत्न केल्यानंतर मला एक नोकरी मिळाली, आणि ती सुद्धा इंटरेस्टिंग होती. तिथे मला डास, ढेकूण, झुरळ वाढवायची होती. आणि त्यांचा उपयोग मला कीटकनाशकांच्या प्रयोगात करायचा होता. आणि माझी नोकरी सुरूच होती. बरेच जण मला विचारायचे की अरे तू करतोस काय. आता यांना कुठं सांगणार मी डास, ढेकूण, झुरळ वाढवतो. मी त्यांना सांगायचो मी किडे करतो. आणि माझी नोकरी सुरूच होती. आणि त्याच्यात एक दिवस मी माझ्या मित्राबरोबर बोलत होतो. आमचा विषय होता कीटकनाशक आणि शेती आणि शेतकरी, असा एक विषय चालू होता आमचा. आणि आमचं डिस्कशन चालू असताना मी त्यांना अचानक म्हणलो की अरे मित्रकिडे आहेत ना मदतीला. मित्रकिडा हे त्या दिवशी एक छान शब्द तयार झाला, आणि त्याच्यातून एक संकल्पना तयार झाली, आणि त्याच दिवशी मित्रकिडा नावाचं एक छान कॉन्सेप्ट तयार झाली. मित्रकिडे म्हणजे आपल्या अवतीभोवती असलेले सगळे कीटक, आणि जे आपल्याला काहीतरी मदत करत असतात सारखी. आणि ती आपण म्हणजे फक्त आपण ती जाणून घेत नाही, पण हे जे मित्र कीटक आहेत हे आपल्या अवतीभोवतीच असतात सगळे, आणि ते आपल्याला सारखी मदत करत असतात. मग या मित्रकिडाची कॉन्सेप्ट कन्सिव्ह झाल्यानंतर मी 2016 मध्ये नोकरी सोडली, आणि एक मित्रकिडा नावाने फर्म सुरू केली. या मित्रकिडामध्ये आता डास, ढेकूण नसून मित्रकीटक वाढवत होतो. माझी छोटीशी एक लॅबोरेटरी पण आहे. हा प्रवास माझा सुरूच होता. त्याच्यानंतर माझं काम सुरूच होतं, आणि मी मगाशी म्हणल्याप्रमाणे एक्सप्लोजिव्ह डिटेक्शन हा विषय माझ्या समोर होता. सगळी जुळवाजुळव करून झाली होती. आणि आता हे डिटेक्ट कोण करणार, म्हणून मी बरेच कॅन्डिडेट शोधत होतो. जसे आपण नोकरीला कॅन्डिडेट शोधतो तसे मी किड्यातले कॅन्डिडेट शोधत होतो. आणि भरपूर बरेच बायोडेटा मी स्क्रीन केले, बऱ्याच इन्सेक्टचे बायोडेटा चेक केले, आणि त्याच्यातून एक कॅन्डिडेट मी फायनल केला, झुरळ. आणि हो झुरळ जे आपल्या ड्रेनेजमध्ये असतं. आता झुरळच का घेतलं मी, कारण त्याचा बायोडेटा एकदम स्ट्रॉंग असतो. त्याच्यात 60% जनुक आहेत जे म्हणजे खूप लवकर शिकू शकतात. त्याच्यात 154 घाणेंद्रिय आहेत, ते जे रिसेप्टर्स असतात, म्हणजे इतर कीटकांपेक्षा ते खूप जास्त आहेत. आणि 554 गंध कण घेण्याचे रिसेप्टर्स आहेत. म्हणजे आता एवढंच ते झुरळ आहे, पण त्याच्यात कमाल गोष्टी आहेत. मग माझा प्रयोग सुरू झाले. त्याच्यात मी एक झुरळांची शाळा सुरू केली. त्याच्यात 3 वर्ग होते वेगवेगळे. प्रत्येक वर्गात काही झुरळ होती, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांना ट्रेनिंग देणं चालू केलं. प्रत्येक झुरळाच्या
वर्गाला एक ठराविक प्रकारचं एक्सप्लोजिव्ह डिटेक्ट करण्याचं शिक्षण दिलं गेलं आणि हळूहळू करत ते डिटेक्ट करू लागले झुरळं. मग मी लगेच त्याच्यातून एक स्टँड अलोन सिस्टीम उभी केली. याचा अर्थ असा की त्या झुरळांना मला कुठेही सोडायची गरज नाही आणि ती झुरळं तिथे बसूनच काम करू शकतात, अतिशय चोख काम करू शकतात. मग मी हा प्रयोग डायरेक्टर साहेबांना दाखवला आणि अतिशय सक्सेसफुल करून दाखवलाय. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न होता त्यांचा की एक्सप्लोजिव्ह म्हणजे रॉकेटच्या इंधनाचे विघटन, तर माझ्या लॅबमध्ये मी काही वॅक्समॉथ म्हणजे ज्याला मेण कीटक म्हणतो ते पाळत होतो. आणि यांचं कार्य असं की ते मेण खातात, म्हणजे निसर्गामध्ये ते मेण खातात. आणि तर याचे माझे प्रयोग सुरू झाले आणि कमाल म्हणजे या मेणकिड्याच्या अळ्यांनी एक्सप्लोजिव्ह मधले काही घटक खाऊन टाकले. हा चमत्कार होता. आणि त्यांनी हे सगळं विघटन केल्यावर मला एक छान नवी दिशा मिळाली आणि नंतर मी या आळ्या वापरायला लागलो. त्याच्यातून एक्सप्लोजिव्हचं विघटन व्हायला लागलं, दारुगोळ्याचं विघटन व्हायला लागलं. आणि इथे मला सांगायला अतिशय आनंद आहे की मी त्याच्यातून एक मशीन तयार केलं आणि आज मितीला 3500 किलो दारुगोळा मी विघटन केलाय. आणि याच्यात अतिशय महत्वाचं 3 ब्रह्मोस रॉकेट्स पण मी डिमिलिटराइज केली आहेत. आता हे कीटक वापरून आपण या गोष्टी करू शकतोय. अतिशय सेफ असतंय कारण कीटक करतायत ते काम, किंवा ते म्हणजे विघटन करणं अतिशय सेफ झालं. कुठल्याही प्रकारचा धोका नाही आता, म्हणजे जे ऍक्सिडेंट्स होतात ते होणार नाही. अतिशय सेफ आहे, खूप लवकर होतंय, त्याच्यामुळे त्या अनुषंगाने पैशाची बचत होते आणि भारतासारख्या देशाला आज याची प्रचंड गरज आहे. त्यानंतर मी प्लास्टिककडे वळालो. माझ्या लॅबमध्ये मी काही हे मेणकिडे ठेवले होते प्लास्टिकचं काही काम करण्यासाठी. तर जेव्हा मी दुसऱ्या दिवशी लॅबमध्ये गेलो तर सगळीकडे आळ्या पसरलेल्या, तर मला कळलंच नाही ते कुठून बाहेर आल्या. त्यानंतर त्या सगळ्या आळ्या गोळा केल्या आणि ते परत पिशवीत ठेवून दिल्या. आणि दुसऱ्या दिवशी परत हीच कथा, परत आळ्या बाहेर आलेल्या, म्हणजे त्या सगळ्या गोळा केल्या, परत पिशवीत ठेवल्या. नंतर लक्षात आलं की या पिशवीला भोग पाडून बाहेर येत आहेत. नुसतंच भोग पाडत नाहीये तर त्या खाऊन बाहेर पडत आहेत, आणि नुसतंच खात नाहीये तर त्या पचवू पण शकतात. आणि इथेच प्लास्टिक खाणाऱ्या आळ्यांचा शोध लागला होता मला. याचं किती मोठं कार्य असू शकतं आणि हे मित्र कीटक किती आपल्याला मदत करत असतात याचं उत्तम उदाहरण होत आहे. त्याच्यानंतर मी वळालो होतो एअरफोर्स, म्हणजे जिथे विमानं जिथे धडकतं, म्हणजे पक्षी जिथे विमानाला धडकतो. विमानतळाचा परिसर पूर्ण गवताळ प्रदेश असतो, तिथं भरपूर कीटक असतात आणि हे पक्ष्यांचं खाद्य आहे. तर त्याच्यासाठी अनेक उपाय केले जातात, म्हणजे तिथे झोन गन म्हणजे जे आवाज करणारे गोष्टी आहेत त्या वापरल्या जातात. त्याच्यानंतर तिथे बर्ड वॉचर्स नेमले जातात. त्याच्यानंतर तिथे वेगवेगळे ढोल पथकं असतात. अशा अनेक गोष्टी एअरपोर्टवर चाललेल्या असतात. आपल्याला हे काहीच माहीत नसतं, आपण फक्त विमानात बसतो आणि फ्लाईटनी जातो, पण त्याच्या मागे अनेक गोष्टी चालू असतात. ते लाखो रुपयाच्यावरती खर्च होत असतात. पण मी मग माझ्याकडचे एक मित्र कीटक माशी घेतली. या माशीचं नाव आहे ट्रायकोग्रामा माशी, आणि ही 1 मिलीमीटर पेक्षा लहान आहे. आणि गंमत म्हणजे ही माशी जाऊन कीटकांच्या अंड्यांमध्ये स्वतःचं अंड घालते. त्याच्यामुळे कीटकांची पैदास कमी होते आणि त्याच्यामुळे खाद्य कमी झालं आता एअरपोर्टवरचं, आणि त्यामुळे पक्षी येणं कमी झालं आणि आपली विमानं सेफ. अशा पद्धतीने मी विमानांनाही वाचवतोय. सांगायला मला आनंद आहे की आज माझे मित्र कीटक मी इंडियन एअरफोर्समध्ये, इंडियन नेव्हीमध्ये, इंडियन कोस्ट गार्ड आणि काही सिव्हिल एअरपोर्ट्समध्ये देखील पाठवून पक्षी नियंत्रणाचं काम करतोय. ही एक प्रकारची माझी देशसेवाच आहे. शेतीमध्ये जे कीटक वापरले जातात आणि शेतीमध्ये जे पेस्टिसाइड वापरलं जातं तिथे सगळीकडे कीड असते. आपल्याला आंबे आणि आंब्याच्या बागा हे अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, पण त्याच बागेमध्ये भसाभस खूप पेस्टिसाइड जर वापरलं गेलं तर ते आंबे गोड लागणं अवघड आहे. म्हणून मी माझे काही मित्र कीटक वापरले आणि तिथे 5 प्रकारचे जे
कीड येते आंब्याच्या झाडावरती, ती मी नियंत्रणात आणली. याच्यामध्ये पेस्टिसाइड कमी झालं आणि आंबे चांगले झाले, ज्याला रेसिड्यू फ्री किंवा कीटकनाशक विरहित आंबे तयार व्हायला मदत झाली. आता हळूहळू माझा प्रयत्न आहे की ते शेतकऱ्यांपर्यंत पोचवायचं, आणि चांगली गोष्ट आहे आणि मला सांगायलाही अभिमान आहे की हल्ली बरेच शेतकरी हळूहळू मित्र कीटक वापरू लागलेत आणि त्याच्यामुळे मित्र कीटकांबद्दल जागृती सुरू झालेली आहे. आणि सांगायला आनंद आहे की हळूहळू करत रेसिड्यू फ्री किंवा पेस्टिसाइड फ्री अन्न आज मिळू शकेल आपल्याला. या गोष्टी, हा माझा मित्र कीटकांबरोबरचा प्रवास सुरू असताना एका बाजूला मला थोडीशी खंत होती की मित्र कीटकांबद्दल फार माहिती नाहीये लोकांना, किंवा किडा दिसला की मारा एवढंच आपण शिकतो. पण आता हळूहळू कुठेतरी किडा दिसला की त्याला वाचवा, असं मला थोडंसं सांगावंसं वाटतंय. आता याच्यामध्ये कीटकांबद्दलचं नैसर्गिक जे स्थान आहे ते जाणून घेण्याची खूप गरज आहे. आज एका बाजूला जसं मगाशी ऐकलं आपण की 70% हे कीटकांनी ही पृथ्वी तयार झालेली आहे. तर याच्याबद्दल कुठेतरी जनजागृती व्हावी आणि लोकांपर्यंत याची माहिती व्हावी, याच्यासाठी आत्ता 2023 मध्ये आम्ही मित्रकीडा फाउंडेशन फॉर इन्सेक्ट रिसर्च अँड कॉन्झर्वेशन हे सुरू केलं. याच्यामध्ये एक महत्वाची इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची होती की सियाचीन मध्ये मी एक प्रयोग केला या कीटकांना घेऊन, की एवढ्या मोठ्या अल्टिट्यूडला तिथल्या आर्मी युनिट्स मधलं खाद्य पूर्ण विघटन करून दाखवलं आणि अतिशय व्यवस्थित खाद्य कन्वर्ट होतंय. आणि आता आम्ही अनेक युनिट्स तिथे उभी करतोय. त्याच्यानंतर अत्यंत महत्वाची गोष्ट की मल विघटन. आपले सोल्जर्स जे त्या हाय अल्टिट्यूडला आपल्यासाठी देशासाठी उभे आहेत, तर त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं वाटलं, म्हणून त्यांच्यासाठी एक किडो शौचालय तयार केलं. आता किडो शौचालय म्हणजे कीटकांपासून प्रेरित हे शौचालय आहे. मी तिथल्या बर्फातल्या कीटकांचा खूप अभ्यास केला आणि त्याच्यातून ही संकल्पना उभी राहिली. आणि हे शौचालय अतिशय उत्कृष्ट आहे की जे हाय अल्टिट्यूडला काम करतंय. त्याला कुठलंही महागडं साहित्य त्याच्यात वापरलेलं नाहीये. हे 10 मिनिटात उभं राहू शकतं आणि आपण ते वापरू शकतो, आणि अतिशय कमी खर्चात हे उभं झालेलं आहे. मला सांगायला अतिशय अभिमान आणि आनंद आहे की तिथे सियाचीनच्या बेस कॅम्पमध्ये आज आपले सोल्जर्स हे शौचालय वापरतात. आणि लवकरच अजून एक युनिट हे -40 जिथे आपले पोस्ट असते तिथे अजून एक शौचालय आता मी काही दिवसात उभं करतोय. हे सगळं मला एक प्रकारची देशसेवा म्हणूनच मी घेतो, आणि मला ही प्रेरणा माझ्या कीटकांनीच दिलेली आहे की आपण काहीतरी करावं. जसे मित्र कीटक आपल्याला सारखी मदत करत असतात, तसं आपणही काहीतरी ऋण फेडलं पाहिजे. आणि म्हणूनच ही हा सगळा माझा प्रवास कीटकांबरोबरचा मी केलेला आहे. आणि आधी मी मित्रकिडा जेव्हा सुरू केलं त्यावेळी मी लोकांना म्हणायचो की मी किडे करतो. तर आज मला अभिमान आहे आणि मी प्राईडली सांगतो की मी किडे करतो, पण दॅट इज नाव आय काउंट इट ॲज अ बॅच ऑफ ऑनर. थँक्यू.